वेलकम टू माय चॅनल. आज मी तुम्हाला मिल्क पावडरपासून बनवलेली कॉफी कशी तयार करायची ते सांगणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला 2 चमचे मिल्क पावडर घ्यायचे. त्यानंतर त्यात 1 चमचा कॉफी पावडर टाकायचे. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. जर तुम्हाला डार्क कॉफी आवडत असेल तर तुम्ही जास्तही टाकू शकता. आणि त्यात अजून थोडी साखर ॲड केली आहे 1 चमचा. आता हे मिश्रण सर्व एका थोड्या पाण्यामध्ये ढवळून घ्यायचं आहे. एकदाच जास्त पाणी टाकलं तर त्या मिश्रणामध्ये जाड खडे निर्माण राहतात. त्यामुळे मी आधी थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे. आता हे छान मिश्रण एकत्र झालं आहे. त्यात अजून मी थोडं पाणी टाकणार आहे, 1 ग्लास. आता हे आपलं मिश्रण रेडी आहे. मी हे मिश्रण गॅसवर ठेवतो आहे गरम करण्यासाठी. एक छान असं थिकनेस आलेला आहे कॉफीला. आणि आता छान याला उकळी आलेली आहे. आपली कॉफी रेडी झालेली आहे.